हेलो डियर स्टूडेंट्स, टुडे वी आर गोइंग टू स्टार्ट द नेक्स्ट पार्ट फ्रॉम दिस चैप्टर, दैट इज एंडोप्लाज्मिक रेटिकुलम एंड गॉल्जी कॉम्प्लेक्स. वन बाय वन हे दोन सेल ऑर्गेनलीज, त्यांचं लोकेशन, त्यांचं स्ट्रक्चर, त्यांचं फंक्शन अलॉन्ग विथ डायग्रॅम्स, आणि त्या पण खूप इझी वेनं तुम्हाला मी शिकवणार आहे. सो लेट अस स्टार्ट. सगळ्यात फर्स्ट जे आपण सेल ऑर्गेनल बघतोय, दॅट इज एंडोप्लाज्मिक रेटिक्युलम. आता ह्याला शॉर्टमध्ये आपण ई आर असं आपण म्हणणार आहोत, ओके. आता हे ई आर, त्याचं लोकेशन, स्ट्रक्चर, फंक्शन, डायग्रॅम या पॅटर्ननं बघूयात कुठं असतं. सगळ्यात आधी याचं लोकेशन, हे जे एंडोप्लाज्मिक रेटिक्युलम आहे, इट इज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ अ नेटवर्क. पूर्ण आपलं जे न्यूक्लियस, तुम्ही न्यूक्लियस शिकलो आहे आपण, त्या न्यूक्लियसच्या डायग्रॅममध्ये बघा, आपण बाहेरून त्याला एक नेटवर्क दाखवलेलं होतं, ट्यूब्स दाखवलेल्या होत्या. त्या ट्यूब्स ह्या ई आर, दॅट इज एंडोप्लाज्मिक रेटिक्युलम, असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. सो ह्याची डायग्रॅम पण काढताना एकदम इझी आहे, सांगेनच मी तुम्हाला. तर ह्याचं लोकेशन सांगताना तुम्ही कसं सांगा, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये एक सरळ एस एसारखं दिलं आहे, पण लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला आपण ह्या पॅटर्ननं जाऊयात, की जेणेकरून तुमच्या पटकन लक्षात राहील लोकेशन, स्ट्रक्चर, फंक्शन काय आहे याचं, ओके. सो फर्स्ट पार्ट, लोकेशन कसं सांगायचं, की इट एक्सटेंड्स फ्रॉम न्यूक्लियस टू द प्लाझ्मा मेम्ब्रेन. सेलचा जो सेंट्रल पार्ट असतो, दॅट इज न्यूक्लियस, त्या न्यूक्लियसपासून आउटर मोस्ट पार्ट, दॅट इज प्लाझ्मा मेम्ब्रेन, तिथंपर्यंत हे जे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे ते एक्सटेंड होतं. मग लोकेशन कसं सांगूया, एक्सटेंड्स फ्रॉम न्यूक्लियस टू, मी प्लाझ्मा मेम्ब्रेनला पी एम म्हणते, शॉर्टमध्ये. हे त्याचं लोकेशन झालं, पूर्ण सेलमध्ये एका नेटवर्कच्या फॉर्ममध्ये हे असतं. आता ह्याचं लोकेशन, त्यानंतर पार्ट स्ट्रक्चर काय असतं, कसं असतं हे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. तर इंटरकनेक्टेड ट्यूब्स, एकमेकांशी कनेक्ट झालेल्या ट्यूब्स आणि शीट्स यांच्या फॉर्ममध्ये हे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम प्रेझेंट असतं. मग याचं स्ट्रक्चर लिहिताना कसं म्हणूयात आपण, इट इज प्रेझेंट किंवा इट इज फॉर्म्ड ऑफ असं पण म्हणू शकतो, इन द फॉर्म ऑफ इंटरकनेक्टेड ट्यूब्स अँड शीट्स. ट्यूब्स म्हणजे पाईपलाईनसारखं, आणि शीट्स म्हणजे असे पातळ, आपले पत्रे कसे असतात, किंवा पातळ एखादी स्ट्रक्चर, पेपर जसा म्हणू आपण, त्या पद्धतीचे हे ट्यूब्स आणि शीट्स यांचं मिळून हे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम जे आहे ते बनलेलं असतं. लोकेशन झालं, स्ट्रक्चर झालं, आता याची पिक्युलॅरिटी किंवा फीचर्स काय काय आहेत, आणि मग त्याचं फंक्शन काय आहे. जसं तुम्हाला सांगितलं, न्यूक्लियसपासून प्लाझ्मा मेम्ब्रेन पर्यंत हे एक्सटेंड होतं. सो ह्याचं फंक्शन सांगताना आपण बघूया, एवढ्या लांबपर्यंत त्याचं एक्सटेन्शन असल्यामुळं वेगवेगळ्या सबस्टन्सेसना एका सेलच्या एका पार्टकडून दुसऱ्या पार्टकडे कंडक्ट करण्यासाठी म्हणून या एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमचा यूज हा केला जातो. सो याचं फर्स्ट फंक्शन, कंडक्शन ऑफ व्हेरियस सबस्टन्सेस. हां, ॲक्च्युली याच्यामध्ये अजून एक तुम्ही स्ट्रक्चरमध्ये त्याचे टाईप्स पण सांगू शकता, किंवा टाईप्सचा नंतर वेगळा पण सांगू शकतो आपण. याच्यात दोन टाईप्स येतात, एक रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, इथे पुढेच एक्सटेंड करते हां, टाईप्स ह्याचे दोन येतात, एक रफ आणि स्मूथ. रफ ई आर आणि स्मूथ ई आर, मग ह्या दोघांच्यामध्ये काय फरक आहे. तर जे रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, त्याच्या सरफेसवरती रायबोझोम्स अटॅच असतात, ओके. रायबोझोम्स आर अटॅच्ड ऑन सरफेस. मग रफ ई आर कुणाला म्हणायचं, तर इट इज द एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, की ज्याच्या सरफेसवरती रायबोझोम्स अटॅच आहेत. स्मूथ ई आर कुणाला म्हणायचं, तर ज्याच्या सरफेसवरती रायबोझोम्स आर ॲबसेंट.
ज्याच्या सरफेसवर रायबोजोम नाही ते स्मूथ ईआर, रायबोजोम आहे तो रफ ईआर. आता हे डायग्रॅमॅटिकली पण आपल्याला दाखवायचं आहे. सो जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये जी डायग्रॅम दिली आहे ना, तर ती एक 3D डायग्रॅम आहे, 3D व्ह्यू आहे. प्रत्येकालाच तशी जमेल असं नाही. मी एक सोपी डायग्रॅम तुम्हाला मी दाखवते. हा आयदर तुम्ही या पद्धतीनं हा न्यूक्लियस दाखवून त्याला पुढे एंडोप्लाझमिक रेटिक्युलमचं असं जस्ट आपण साप कसा दाखवतो तसं दाखवायचं आहे, असं दाखवा, किंवा नुसतं असं दाखवा, तुम्हाला जे बरं पडेल, जसं सोपं वाटेल त्या पद्धतीनं दाखवा. हे किती दाखवायचं त्याच्यावर काय मॅटर नाही, फक्त जरा व्यवस्थित शेप येऊ देत एवढंच आहे दोन्ही पद्धतीचं. आता ह्यातच मी तुम्हाला रफ आणि स्मूथ हे दोन एंडोप्लाझमिक रेटिक्युलम कसं रिप्रेझेंट करायचं ते सांगते. जसं इथं सांगितलं आहे, रायबोजोम्स ह्याच्या सरफेसवरती अटॅच्ड आहे, मग मी ते रायबोजोम्स असे छोट्या छोट्या डॉटच्या फॉर्ममध्ये दाखवते. सो दीज आर रायबोजोम्स, आणि हे रायबोजोम्स ज्याच्या सरफेसवरती अटॅच आहेत हा आपला झाला RER, दॅट इज रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. याच्या सरफेसवरती रायबोजोम आपण दाखवले नाही, सो इट इज SER, दॅट इज स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. आलं लक्षात? तुमच्या टेक्स्टबुकमध्ये डायरेक्ट सांगितलं आहे की रफ ER, स्मूथ ER, पण त्याच्याबद्दल डिटेल काही नाही दिलेलं आहे. बट हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. प्रत्येक प्रकारच्या एंडोप्लाझमिक रेटिक्युलमचं फंक्शन हे वेगवेगळं आहे, ते आपण इथे बघायचंच आहे आत्ता. ओके, हे दोन टाईप्स लक्षात आले. आता परत वळूयात आपल्या फंक्शनकडे, की कंडक्शन ऑफ व्हेरियस सबस्टन्सेस. जसं मी तुम्हाला सांगितलं, फॉर एक्झाम्पल बघा, इथे ही आपण पूर्ण सेल दाखवली. आता या सेलमधला हा न्यूक्लियसचा पार्ट, न्यूक्लियसपासून पुढे हा अशा पद्धतीनं आपण एंडोप्लाझमिक रेटिक्युलम हा दाखवायचा आहे, की जो न्यूक्लियसपासून ऑलमोस्ट अप टू प्लाझ्मा मेम्ब्रेन एक्सटेंड झालेला असतो. अँड ड्यू टू धिस स्पेसिफिक फीचर, दिस एंडोप्लाझमिक रेटिक्युलम इज यूज्ड फॉर कंडक्शन ऑफ व्हेरियस सबस्टन्सेस इनसाइड द सेल. इनसाइड द सेल, सेलच्या आतमध्ये वेगवेगळ्या मटेरियलचं कंडक्शन करण्यासाठी. त्यानंतर याचं दुसरं फंक्शन आपल्याला असं सांगायचं आहे की प्रोटीन सिंथेसिसशी रिलेटेड आहे. हे सिंथेसिस म्हणण्यापेक्षा आपण कंडक्शन हा बेटर शब्द राहील, कंडक्शन ऑफ प्रोटीन. आता हे कोण? तर ह्या दोन्हीपैकी एंडोप्लाझमिक रेटिक्युलमपैकी RER ज्याच्या सरफेसवरती रायबोजोम्स अटॅच आहेत तो हा प्रोटीनच्या कंडक्शनमध्ये हेल्पफुल करणार, कारण रायबोजोम्स आर रिलेटेड टू द प्रोटीन सिंथेसिस. आणि म्हणून प्रोटीन कंडक्शन हे फंक्शन स्पेसिफिकली सांगायचं झालं तर RERचं आहे. त्यानंतर अजून एक फंक्शन आपल्याला सांगायचं आहे की डिटॉक्सिफिकेशन. हे इस्पेशली SERचं आहे, दॅट इज स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलमचं. बघा, आपल्या बॉडीमध्ये जे लिव्हर हा एक ऑर्गन असतो, तुम्हाला माहिती आहे ना लिव्हर, तर त्या लिव्हरमध्ये असणारे जे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम स्मूथ ER जो आहे, इट इज रिलेटेड टू दिस डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस. आपल्या बॉडीमध्ये कळत न कळत वेगवेगळ्या प्रकारचे हार्मफुल सबस्टन्सेस एंटर करत असतात, मग ते औषधाच्यामुळे असो, काही व्यसनामुळे असो, फूड थ्रू देखील वेगवेगळे केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये एंटर होत असतात. आता हे अनवॉन्टेड सबस्टन्सेस बॉडीमधून रिमूव्ह करण्याची एक इनबिल्ट कपॅसिटी किंवा मेकॅनिझम असते आपल्या बॉडीमध्ये. लिव्हर हे डिटॉक्सिफिकेशनचं काम करत असतो. आपल्या बॉडीमध्ये जे टॉक्झिन्स एंटर होतात त्यांना वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं आणि बॉडीमधून बाहेर टाकून द्यायचं, हे काम लिव्हरचं. त्या लिव्हरमध्ये असणाऱ्या ह्या ज्या स्मूथ ER सेल्स आहेत, तर ह्या मेन काम करतात ह्या डिटॉक्सिफिकेशन प्रोसेसमध्ये. त्यांचा रोल जो आहे तो इम्पॉर्टंट असतो लिव्हर सेलमधल्या. ओके, सो दिस इज जनरल इन्फॉर्मेशन अबाउट लोकेशन, स्ट्रक्चर, फंक्शन आणि टाईप्स ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. पहिलं आपण न्यूक्लियस वगैरे बघितलं, आता त्याच्यानंतरचा हा एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. समजलं? आता याच्यानंतरचा जो पार्ट आहे, इट इज गॉल्जी कॉम्प्लेक्स, और इट इज ऑल्सो नोन ॲज गॉल्जी ॲपॅरेटस और गॉल्जी बॉडीज. वेगवेगळी नावं आहेत त्याला, बघूयात. हे नेक्स्ट
सेल ऑर्गॅनल, त्याचं स्ट्रक्चर, लोकेशन ह्याच पद्धतीनं परत आपल्याला बघायचं आहे. गॉल्जी कॉम्प्लेक्स म्हणूयात आपण यालाच. गॉल्जी बॉडीज, गॉल्जी ॲपॅरेटस असं देखील वेगवेगळी नावं त्यांनी ओळखलं जातं. कॅमिलो गॉल्जी नावाच्या सायंटिस्टनं या गॉल्जी ॲपॅरेटसचा शोध लावला. आणि म्हणून त्याला गॉल्जी कॉम्प्लेक्स असं म्हटलं जातं. आता हे जे गॉल्जी ॲपॅरेटस किंवा गॉल्जी कॉम्प्लेक्स आहे त्याचं लोकेशन, त्याचं स्ट्रक्चर मग आता इनसाईड द सेल, ह्याचं स्पेसिफिक असं लोकेशन तुम्ही सांगणार नाही आहात, कारण सेलमध्ये हे जे ऑर्गॅनल्स असतात ते आपल्या सायटोप्लाझममध्ये कंटिन्युअसली मूव्हिंग असतात. सो एक स्पेसिफिक अशी पोझिशन आपण ह्याची काही सांगणार नाही आहे. लोकेशन हा पार्ट वेगळा, इनसाईड द सायटोप्लाझम हे सगळे ऑर्गॅनल्स असतात. स्ट्रक्चरमध्ये जर सांगायचं झालं, हां आता ह्याचं स्ट्रक्चर पण मी तुम्हाला जसं आता टेक्स्टबुकमध्ये परत तुमच्या ही 3D डायग्रॅम दिलेली आहे, ही 3D डायग्रॅम परत सिम्पल वेनं मी तुम्हाला दाखवते हां कशी काढायची. ह्याचं स्ट्रक्चर बघा, डायग्रॅम काढत काढत स्ट्रक्चर त्याचं मी एक्सप्लेन करते. या गॉल्जी कॉम्प्लेक्सचे दोन एंड्स असतात, त्यापैकी जी एंड न्यूक्लियसच्या बाजूला आहे त्या एंडला म्हणतात सिस फेज. म्हणजे बघा, हा न्यूक्लियस, हा आपला एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, आणि मग त्याच्या पुढचा जो पार्ट येतो गॉल्जी कॉम्प्लेक्सचा, इथे इथून सुरुवात होते गॉल्जी कॉम्प्लेक्स. मग ती बाजू जी न्यूक्लियसच्या जवळ आहे त्या बाजूला म्हणतात सिस फेज. कशी दाखवायची तर आता हां, आधी ह्या स्ट्रक्चरमध्ये काय सांगते की ह्याच्यात आपले जे फ्लॅट बलून फुगे जसे असतात की नाही, चपटे फुगे, तर फुग्यांसारखं, फुगवलेला नाही, चपट्या फुग्यांसारखे हे काही 7-8 असे स्ट्रक्चर्स एकमेकांच्यावरती पॅरलली प्लेस्ड असतात, ज्यांना नाव आहे सिस्टर्नी. स्ट्रक्चरमध्ये आपण पहिला पार्ट काय सांगणार की याच्यामध्ये असतात सिस्टर्नी नावाचे स्ट्रक्चर्स. हे काय आहेत? तर दीज आर फ्लॅट सरफेसेस किंवा स्ट्रक्चर placed parallel to each other. असे किती असतात? जवळजवळ 5 to 8 सिस्टर्नी हे एकमेकांच्या वरती प्लेस्ड असतात. हे सिस्टर्नी हे काय आहेत? तर दीज आर द फ्लॅट स्ट्रक्चर्स आहेत, हॉलो सॅक सारखे की जे एकमेकांच्या वरती ठेवलेले आहेत. आता हे दाखवायचं कसं? मी इथे डायग्राम साईड बाय साईड तुम्हाला काढून दाखवते. आपल्या फुग्यासारखी ही एक, त्यानंतर दुसरी अशी. बघा मी डायग्रॅम कशी काढते, ऑब्झर्व करा, तुम्ही पण अशा पद्धतीनं काढू शकता, सोपी आहे आणि पटकन होणार. तुम्ही 3D व्ह्यूनं काढत बसू नका, नाही काढली अशी काढली तरीसुद्धा चालतं आहे. डायग्रॅम काढताना काही सूचना की बघा, मी डायग्रॅम काढताना कधीच तुम्हाला असं दिसणार नाही की मी अशी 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 काढत बसले. दिस इज व्हेरी रॉंग वे. डायग्रॅम काढताना एकदाच तुम्ही जो हात ठेवता तो असाच काढून हे करायचा. पटकन डायग्रॅम होतं आणि चांगली पण दिसते, व्यवस्थित त्याचं प्रेझेंटेशन दिसतं. सो ह्या काही छोट्या छोट्या सूचना मी प्रत्येक ह्याच्यात सांगत जाते, त्या तुम्ही इम्प्लिमेंट करा. ही डायग्रॅम झाली, आता ह्याचे पार्ट्स आपल्याला दाखवले. बघा परत एकदा मी दाखवते, सरळ घेतला या पद्धतीने. आता जसं तुम्हाला सांगितलं ह्याचे दोन एंड्स असतात, जी साईड न्यूक्लियसच्या बाजूला आहे तिला म्हणतात सिस फेस, किंवा त्यालाच फॉर्मेशन फेस असं देखील म्हटलं जातं. आणि त्याच्या अपोजिट जी साईड प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या साईडला येते तिला म्हणतात ट्रान्स फेस, किंवा त्यालाच मॅच्युरेशन फेस असं देखील म्हटलं जातं. दोन एंड्स कळाल्या, एक सिस फेज, दुसरी ट्रान्स फेज. सिस फेज कुठं असते? टुवर्ड्स न्यूक्लियस. ट्रान्स फेज कुठं असते? टुवर्ड्स साइट प्लाझ्मा मेम्ब्रेन. हे काय आहेत? आता हे जे स्ट्रक्चर्स दाखवले हे चपट्या फुग्यांसारखे एकमेकांच्या वरती पॅरलली प्लेस्ड केलेले स्ट्रक्चर्स, या स्ट्रक्चर्सना म्हणायचं सिस्टर्नी. आता
याच्यामध्ये एक्झॅक्ट त्याचं स्ट्रक्चर फंक्शन सगळं एकत्रच डिस्कस करूया. काय होतं बघा, हां, जे प्रोटीन कंटेनिंग व्हेसिकल्स जे आपल्या एंडोप्लाझमिक रेटिक्युलममधून बाहेर पडलेत, मगाशी सांगितलं ना आपण रफ ER हे प्रोटीन सिंथेसिसशी रिलेटेड असतात, मग त्यातून बाहेर पडलेले प्रोटीन असणारे, नीट समजून घ्या, हां प्लीज समजून घ्या, ऐका, प्रोटीन असणारे जे व्हेसिकल्स आहेत, व्हेसिकल म्हणजे छोटे छोटे गोल बॉलसारखे स्ट्रक्चर्स, इमॅजिन करा, मी ते असे दाखवले, हे बाहेर आलेत कुठून, इथं काय आहे आपलं एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे हे लक्षात घ्या, त्यातून बाहेर पडलेले प्रोटीन असणारे व्हेसिकल्स ते कुठं आले, तर ह्या आपल्या गॉल्गी कॉम्प्लेक्सच्या सिस फेजला आले. ह्या हे जे आपले सिस्टर्नी आहेत गॉल्जी कॉम्प्लेक्सचे, त्या सिस्टर्नीच्या आतमध्ये व्हरायटी ऑफ एन्झाईम्स प्रेझेंट असतात, ठीक आहे. आता ह्या एन्झाईम्सचा रोल काय असतो, तर हे जे प्रोटीन्स किंवा जे वेगवेगळे व्हेसिकल्समधून आलेले सबस्टन्सेस आहेत त्यांना मॉडिफाय करायचं काम हे ह्या सिस्टर्नीमध्ये असणाऱ्या एन्झाईम्सचं आहे. जसं की एखाद्या कारखान्यामध्ये तयार झालेलं प्रोडक्ट पॅक करून विकतो की नाही आपण, पॅकिंग जसं युनिट असतं ते काय करतात, तयार झालेलं प्रोडक्ट पिशव्यांमध्ये बांधायचं, पॅक करायचं आणि बाहेर काढायचं, तसं इथं तयार झालेले प्रोटीन्स त्यांना मॉडिफाय करून त्यांना परत पॅक करायचं आणि सेलमध्ये पुढं पाठवायचं काम हे ह्या गॉल्जी कॉम्प्लेक्सचं, आणि म्हणूनच ह्याला सेलचं पॅकिंग डिपार्टमेंट असं देखील म्हटलं जातं. दिस गॉल्जी कॉम्प्लेक्स इज पॅकिंग डिपार्टमेंट ऑफ द सेल. आता काय झालं बघा, हे जे एन्झाईम्स ज्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत ते ERमधून बाहेर पडले, सिस फेजमध्ये एंटर झाले. इथं एंटर झाल्यानंतर हे जे व्हेसिकल्स आहेत, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये ह्याला व्हेसिकल म्हटले, हे व्हेसिकल्स जेव्हा या सिस फेजमध्ये एंटर झाले की ते फुटतात. ओके, फुटल्यानंतर काय होणार, त्याच्यातले जे कंटेंट्स आहेत ते ह्या सिस फेजमध्ये सांडणार, ओपन होणार. आता हे कंटेंट्स ह्या सिस फेजकडून पुढे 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 ट्रान्स फेजकडे मूव्ह होत जातात. ह्या सगळ्या ट्यूब्स ह्या इंटरकनेक्टेड आहेत, एकमेकांना आतल्या आत त्यांचं कनेक्शन असतं. तिथे एक ल्युमेन असा एक शब्द दिला आहे बघा तुमच्या टेक्स्टबुकमध्ये, इथे एक असं छोटीशी पाईपलाईन दाखवली आहे बरोबर, आणि तिथे ल्युमेन असा, तर ल्युमेन म्हणजे काय, त्या पाईपलाईनच्या आतली जी रिकामी जागा आहे ना त्याला म्हणायचं ल्युमेन, त्याची कॅव्हिटी. मग हे पाईपलाईनसारखेच आहेत ना, मग ह्याच्या आतला भाग म्हणजे ल्युमेन. ह्या ल्युमेनमध्ये काय असतात, एन्झाईम्स असतात. एन्झाईमचं काम काय, तर हे जे प्रोटीन्स आलेत त्यांना मॉडिफाय करायचं. कसं मॉडिफाय होतात, तर हे प्रोटीन्स ह्याच्यात एम्प्टी झाले, जसं जसं हे प्रोटीनचे कंटेंट्स पुढं पुढं जात जातील तसं तसं ह्या सिस्टर्नीमध्ये असणारे एन्झाईम्स त्यांना मॉडिफाय करतात. टुवर्ड्स ट्रान्स फेज जेव्हा ते मूव्ह होत जातील, शेवटी त्यांचं एकदा मॉडिफिकेशन झालं की परत त्यांची बांधणी होते, परत त्याचे व्हेसिकल तयार होतात आणि मग ते व्हेसिकल्स या मॅच्युरेशन फेजमधून बाहेर पडतात, लाईक दिस. हे बाहेर पडणारे व्हेसिकल आणि हे बाहेर पडलेले व्हेसिकल्स आहेत, आलं लक्षात. सो ह्याच्यामध्ये काय काय आपण बघितलं बघा, कशा पद्धतीने ह्याचं वर्किंग होतं हे कळालं का तुम्हाला, कशा प्रोटीन्स कसे कसे मॉडिफाय होत जातात थ्रू द एन्झाईम्स विच आर प्रेझेंट इन साईड द सिस्टर्नी, आणि मग मॉडिफाय झालेले प्रोटीन असणारे परत हे व्हेसिकल्स हे बाहेर आले आणि मग ते पुढं जिथं जिथं गरज आहे, मग आता हे प्रोटीन्स आहेत ना, मग आपले प्लाझ्मा मेम्ब्रेन बनवण्यासाठी प्रोटीन लागणार आहेत, लायझोझोम बनवण्यासाठी प्रोटीन लागणार आहेत, सेल वॉलसाठी प्रोटीन लागणार आहेत. सो जिथं कुठं तुमच्या सेलला गरज आहे प्रोटीनची तिथं हे व्हेसिकल पाठवले जातात आणि त्या त्या पद्धतीनं अदर ऑर्गॅनेलची कामंही कंप्लीट होतात. ओके, गॉट इट. सो हे झालं स्ट्रक्चर डायग्रॅम. आता ह्याचं फंक्शन्स, जसं की तुम्हाला मी सांगितलं पॅकिंग डिपार्टमेंट आहे सेलचं, याच्यामध्ये प्रोटीन्सना मॉडिफाय करायचं की ह्याला सिक्रिटरी ऑर्गन असं देखील म्हटलं जातं बघा. वन मार्कसाठी जे क्वेश्चन्स असतात त्याच्यात तुम्हाला विचारलं जातं डॅश इज कॉल्ड ॲज अ सिक्रिटरी ऑर्गन ऑफ सेल. सो गॉल्जी कॉम्प्लेक्स इज कॉल्ड ॲज सिक्रिटरी ऑर्गन का, कारण ह्याच्यामध्ये वेगवेगळे एन्झाईम्स आहेत, एन्झाईम सिक्रिट होतात ह्याच्यात पूर्ण, म्हणून
हे सिक्रिटरी ऑर्गन ऑफ सेल झालं. त्यानंतर ह्याला अजून ह्याचं एक फंक्शन काय सांगणार की इट मॉडिफाईज. सगळ्यात महत्त्वाचं हे तुमच्या आन्सरमध्ये कंपल्सरी हा पॉईंट जो थर्ड पॉईंट आहे तो असलाच पाहिजे. काय आहे बघा, मॉडिफाईज, सॉर्ट्स, त्यानंतर पॅक्स अँड डिस्पॅचेस. डिस्पॅच म्हणजे पाठवणे. डिस्पॅचेस, व्हरायटी ऑफ मटेरियल्स. कुठले कुठले मटेरियल्स? तर बघा, एन्झाइम्स, त्यानंतर म्युकस, प्रोटीन्स, हे सगळे सबस्टन्सेस पाठवायचे. कुठं पाठवायचे? तर टू प्लाझ्मा मेम्ब्रेन, मी PM म्हणेन, लायझोझोम्स, आणि आत्ता काय सांगितलं तुम्हाला, अदर साईट्स म्हणून सेल वॉल असेल, जिथं जिथं तुम्हाला प्रोटीनची गरज आहे तिथं तिथं हे, किंवा एन्झाइम्स वेगवेगळ्या ॲक्शन्ससाठी लागणार असतील तर तिथे हे सगळे पॅकिंग झालेले मटेरियल हे मॉडिफाय झाले. इथं असणारे प्रोटीन, त्याचं स्ट्रक्चर, त्याचं कंपोजिशन वेगळं होतं. यातून बाहेर पडणारे प्रोटीन्स, त्यांचं कंपोजिशन हे वेगळं असणार ड्यू टू द एन्झाइम्स. एन्झाइमच्या ॲक्शनमुळं ह्या प्रोटीन्स मॉडिफाय होतात आणि मग ते बाहेर पडलेले प्रोटीन्स असतील किंवा एन्झाइम्स असतील हे कुठं पाठवले जातात? तर जिथं त्यांची गरज आहे त्या त्या भागांमध्ये हे पाठवले जातात. हे कंपल्सरी तुमच्या आन्सरमध्ये आला पाहिजे, हा थर्ड जो पॉईंट आहे तो. त्यानंतर पुढं मी तुम्हाला सांगितलं सेल वॉलची फॉर्मेशन, प्लाझ्मा मेम्ब्रेनची फॉर्मेशन, हे देखील एक फंक्शन तुम्ही इथे ॲड करायचं आहे. फॉर्मेशन ऑफ सेल वॉल अँड प्लाझ्मा मेम्ब्रेन, दोन्हीमध्ये पण फॉर्मेशनसाठी प्रोटीनची गरज असते, आपण बघितलं आहे. तर त्या प्रोटीन्स हे इथं जिथं लागणार आहेत आपल्याला ते प्रोटीन देखील हे गॉल्जी कॉम्प्लेक्स त्या त्या साईट्सना पाठवतं. सो ओव्हरऑल सेलचं फंक्शनिंगसाठी आवश्यक असणारे एन्झाइम्स असतील, प्रोटीन्स असतील, म्युकससारखे सबस्टन्सेस असतील, हे त्या त्या भागामध्ये पाठवायचं काम कोणाचं? गॉल्जी कॉम्प्लेक्स. आलं लक्षात? म्हणून त्याला पॅकिंग डिपार्टमेंट, पॅकिंग अँड फॉरवर्डिंग डिपार्टमेंट असं म्हटलं जातं सेलचं. सो दिस इज ऑल अबाउट गॉल्जी कॉम्प्लेक्स ऑर गॉल्जी ॲपॅरेटस ऑर गॉल्जी बॉडीज. आलं लक्षात? एकदम सोप्या पद्धतीनं डायग्रॅम पण तुम्हाला सांगितली, स्ट्रक्चर फंक्शन एक्सप्लेन केलेलं आहे. होपफुली तुम्हाला लेक्चर व्यवस्थित समजलं असेल. नसेल समजलं तर तुम्ही मला विचारू शकता क्वेश्चन्स. इथेच थांबूयात आजच्या लेक्चरमध्ये. याच्या पुढच्या लेक्चरमध्ये पुढचे सेल ऑर्गॅनल्स स्टडी करायचे आहे.